फिल्टर कॉफी, माय फेवरेट ब्लॅक फिल्टर कॉफी. आणि याच्याबरोबर मला मसाला डोसा आवडतो, दोन्ही तिन्ही चटण्यांबरोबर. तुम्हाला खायचं आहे? मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करायला विसरलो, कारण अविस्मरणीय असा डोसा प्रकार आपल्याला करायचा आहे. डोसा हा प्रकार असा आहे की संपूर्ण भारतात कर्नाटकपासून कन्याकुमारीपर्यंत, कलकत्त्यापासून इकडे मुंबईपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने होतो. काही ठिकाणी ऑथेंटिक असतो, काही ठिकाणी त्या हिशोबाने तो बनवला गेला. मग स्प्रिंग डोसासुद्धा एक नवीन प्रकार आला, एक चायनीज डोसासुद्धा आला, चीजही घालतात, म्हणजे हे सगळे प्रकार आपल्याला पाहिजे. पण बेसिक जो डोसा आहे तो आपण करू. कॉफी मी बनवली आहे आणि बाकी तयारी आता पुढे करतो. चला या. ही डाळ आपल्याला घ्यायची आहे, पूर्ण साल काढलेली उडदाची डाळ आणि साधा जो रोजचा आपण घरी तांदूळ खातो तो. आणि मेथी दाणा. याला एका पाण्याने आपण धुवून घेऊ, म्हणजे याच्यावरची बोरिक पावडर वगैरे जी काय असेल ती निघून जाईल. अजून एक पाणी आपण नुसतं घालू असं आणि अगदी हलके चोळायचं. साधारण दुप्पट पाणी घालून आपण याला 4 तास भिजवून ठेवू. आणि साधारण एक 4-5 तास भिजवल्यानंतर डाळ आणि तांदूळ बघा तुम्ही कसे झालेत. हे व्यवस्थित भिजायला हवं, म्हणजे ही जी डाळ जी आहे ही छान अशी तुटायला हवी. आता याला आपल्याला बारीक करायचं आहे मिक्सरमध्ये. मिक्सरमध्ये बारीक करताना एक काळजी घ्यायची की ह्याला पाणी जे लागतं तर ते पाणी दुसरं नाही, डाळ तांदूळ भिजवतो तेच पाणी घ्यायचं, म्हणजे तुमचं बॅटर जे आहे पीठ ते हलकं होतं. आणि अजून एक छोटी टीप म्हणजे हे झाकण लावताना, झाकण लावल्यावर वरचं झाकण छोटं काढायचं, जेणेकरून एक छान त्यामध्ये हवा शिरते, पीठ फुगायला मदत होते. पहिले हे झाकण ठेवून आपण बारीक करू. यामध्ये आता कसं झालं की डाळ एकदा बारीक झाली, आता यामध्ये आपण पाणी घालू. साधारण एवढं छान असं हे बारीक करायला हवं. आता याला साधारण 4 तास उबदार जागेमध्ये ठेवायचा झाकून. थंडीचे दिवस असतील तर थोडा जास्त वेळ लागेल, उन्हाळा असेल तर वेळ कमी लागेल. थंडीच्या दिवसात 4 ते 5 तास, उन्हाळ्यात 2-2.5 तास. पण तुम्ही कुठे राहता, तिथे थंडी कशी आहे, कुठल्या जागेत ठेवता, याच्यावर सगळं असं फर्मेंट व्हायला हवं, एवढं लक्षात ठेवा. हे ठेवताना साधारण भांडं म्हणजे ह्याच्यावर जागा हवी, जेणेकरून फुगल्यावर बाहेर पडणार नाही, कारण हे पीठ फुगेल. याला आता मी उबदार जागा म्हणजे बंद मायक्रोवेव्ह ओव्हन, बस एकदम बढिया राहतं. मायक्रोवेव्ह ओव्हन सुरू करायचं नाही. हे छान फुगलेलं आहे बघा तुम्ही, गॅस फॉर्मेशन झालेलं आहे, दिसत असेल. हलकं पीठ झालं आहे. त्याला पुन्हा एकदा आपण फेटून घेऊ. आता याला दुसऱ्या एका भांड्यात काढू आणि याच्यात थोडं पाणी आणि मीठ आपल्याला मिसळायचं आहे. मीठ, आता ज्यावेळी डोसा तयार करतो तर हा तवा तुम्ही बघाल की हा तवा लोखंडाचा आहे आणि हा तवा जेव्हा आपण वापरतो तो वापरल्यानंतर साबुनी धुवायचं नाही, त्याला जस्ट धुवून पाण्याने ठेवून द्यायचं
आणि ज्यावेळी पुन्हा वापरतो तर त्यावेळी थोडा गरम करायचा, तेल लावायचं आणि पाण्याचा एक बोळा फिरवायचा किंवा पाणी शिंपडायचं. याला म्हणतात लोकल नॉन स्टिकीकरण. सो माझी आवडती फिल्टर ब्लॅक कॉफी, त्यानंतर अल्लम पचडी म्हणजे लाल चटणी, रेग्युलर खोबऱ्याची चटणी, सांबार आणि हा डोसा, याचा आनंद मी घेणार आहे. या सगळ्या चटण्या, सांबार, अल्लम पचडी, फिल्टर कॉफी या सगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. आणि मी आता घेऊ का याची मजा? तुम्ही पण मजा घ्या, पाहत राहा मास्टर रेसिपीज.